आणि या जागेवरल्या सर्व देवदेवतांचं स्मरण करून आजचा कार्यक्रम उत्तमरित्या पार पडावा असं अपेक्षा करून आम्ही या ठिकाणी श्रीफळ वाढवत आहोत. लंबोदराय विघ्नेश्वराय गौरी सुताय करुणाकाराय धूम्रवर्ण एकदंत गणनायकाय जीव जडला चरणी तुझ्या रे चरणी तुझ्या रे चरणी तुझ्या रे शरणालो बाप्पा तुला रे बाप्पा तुला रे बाप्पा तुला रे जीव जडला चरणी तुझ्या रे शरणालो बाप्पा तुला रे नाद घुमतो दाही दिशा रे मंगलमूर्ती मोरया तूच करता साऱ्या सुखाचा दुःख हरता त्राता जगाचा तूच आदी आणि अनंत मंगलमूर्ती मोरया ढोल ताशात रंगलेला नाम घोषात रंगलेला महिमा तुझा मोरया मोरया हे मोरया मोरया हे मोरया माझी बांगडी
कलाकार कभी मरता नहीं, उसको दफनाया जाता है। कलाकार कभी मरता नहीं, उसको दफनाया जाता है। जब भी उसकी कब्र खोदो वो हमेशा तालियों के इंतजार में रहता है, हमेशा तालियों के इंतजार। छत्रपती शिवाजी महाराज आणि या छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीला कसं जगावं हे शिकवल्यानंतर या महाराष्ट्राच्या मातीतील प्रत्येक कणाला आणि इथे जन्माला येणाऱ्या प्रत्येक माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत कसं जगावं हे शिकवणारे स्वराज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांना वैश्ययोग मंडळाचा मानाचा मोजरा। जय शिवाजी। प्रत्येकाने एक लक्षात ठेवा, जय भवानी म्हटलं जय शिवाजी हे मुखातून आलंच पाहिजे। जय भवानी। अतिशय उत्कृष्ट साऊंड। एकदा या साऊंड सिस्टीम साठी थोडा कमी कर। स्वप्नदीप साऊंड साठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा, एकदा जोरदार, थोडा कमी ठेव साऊंड। 300 वर्ष महाराष्ट्र आंधळात खिचपत पडला होता। परकीय आक्रमणाने महाराष्ट्रातील तमाम रयत त्राहिमाम झाली होती। रयतेला वाली कुणीच नव्हता, आधार फक्त होता आदिशक्ती कालेश्वरीचा। साऱ्या महाराष्ट्रातील जनतेने आदिशक्ती कालेश्वरी समोर गोंधळ मांडला आणि उषःकाल झाला। शिवनेरीवर चमत्कार झाला। पुत्र जिजाऊला झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला। साक्षात शिवशंकर भगवान या शिवरायांच्या रूपाने या पृथ्वी तलावावर अवतीर्ण झाले आणि सारा महाराष्ट्र भयमुक्त झाला। शिवरायांचे 8वे रूप, शिवरायांचा 8वा प्रताप। शिवरायांचे 8वे रूप, शिवरायांचा 8वा प्रताप, शिवरायांचा 8वा साक्षेप भूमंडळी। या भूमंडळाचे ठाई
महाराष्ट्र धर्म राहिला काही तुम्हा कारणे. एवढी आक्रमणाला पायदाई तुडून न्यायाचे धर्माचे स्वराज्य निर्माण करणाऱ्या शिवछत्रपतींच्या चरणी वैश्य युवक मंडळ देवळ्यांचा मानाचा मुद्रा. अजूनही बोथट झाली नाही धार शिवबाच्या तलवारीची. अजूनही बोथट झाली नाही धार शिवबाच्या तलवारीची. कुणाची हिंमत नाही या महाराष्ट्राला संपवण्याची. अजूनही बोथट झाली नाही धार शिवबाच्या तलवारीची. कुणाची हिंमत नाही या महाराष्ट्राला संपवण्याची. घासल्याशिवाय धार निघत नाही तलवारीच्या पाठीला. घासल्याशिवाय धार निघत नाही तलवारीच्या पाठीला. आणि शिवछत्रपतींशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला. या महाराष्ट्राच्या मातीला. या महाराष्ट्राच्या मातीला. मित्रांनो, शिवछत्रपती शिवछत्रपती राजा म्हणजे काय एकाच वाक्यात सांगतो. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे काय. 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. 2000 सैन्यांपुढे एकटा खिंड लढवतो त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी शत्रूंशी लढत राहतो त्याचं नाव तानाजी. 8 तासात दिल्लीहून पुण्याला घोडा आणतो त्याचं नाव संताजी. 1.5 तासात दुश्मनाच्या तंबूचा कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी. ढाळ्या वाघाचा जबडा पाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सर्वांना एकत्र करून स्वराज्याच्या नंदनवनाचं तोरण बांधतो त्याचं नाव शिवाजी. नाव शिवाजी. नाव शिवाजी. जय भवानी. धर्मवीर संभाजी महाराज की. करते खुशी टकला बोला बघतो का माझ्याकडं. माझी लाखाची दौलत तुझ्याकडं. माझी लाखाची दौलत तुझ्याकडं. माझी लाखाची दौलत तुझ्याकडे. माझी लाखाची दौलत तुझ्याकडे. माझी लाखाची दौलत तुझ्याकडे. माझी लाखाची दौलत तुझ्याकडे. करून शिरगर साजा वाट पाहते मी ग. येणार
भिक्षा करियनाथांची जीवा पाड रक्षा स्वतः मागुनिया दारू दारू भिक्षा करियनाथांची जीवा पाड रक्षा लागे दुबळ्याच्या सेवाचा करीला लागे दुबळ्याच्या सेवाचा करीला सेवाचा करीला साई बाबाला साई बाबाला साई बाबाला साई बाबाला
सद्गुरु साईनाथ महाराज की भिक्षा घात माई, भिक्षा घात माई, ज्याचा श्वान रूप कधी होती भिकारी, अनंत रूप घेई. श्वान रूप कधी योगी भिकारी अनंत रूप घेई. सर्वभूमती भगता साई, सर्वभूमती भगता साई, मानव पावन होई. भिक्षा घाल माई, भिक्षा घाल माई. एक विराई तुझी भरी नव्हती, खान नारळानी. चैत्र सप्तमीच्या दिनी नाटकुंड्याचा देऊनी. चैत्र सप्तमीच्या दिनी नाटकुंड्याचा देऊनी. एक विराई तुझी भरी नव्हती, खान नारळानी. एक विराई तुझी भरी नव्हती, खान नारळानी. एक विराई तुझी भरी नव्हती,
गुलहौशी तुम्ही गुलहौशी तुम्ही अशी गुलछडी तुम्हासाठी नटून नाच राहील खडी तुम्हासाठी नटून नाच राहील खडी अशी खान त्यात भरलं जहर त्यात भरलं जहर अशी खान त्यात भरलं जहर घोटी घेऊन जीव घ्या माझा जिंकला घोटी घेऊन जीव घ्या माझा जिंकला पडदा राजाचा भेटीला पडदा राजाचा भेटीला पडदा राजाचा भेटीला जोरदार टाळी प्रतिसाद द्या.
शेकालही दिसाड झाली भेट आहो शेकालही दिसाड झाली भेट चैत पुनवेची रात आज आली या वरात धड धड काळ जात माझ्या माईना कधी कव कुठ कस जीव झाला येडा पिसा त्याचा नाही भरवसा तोर राहीना राखली ती मर्जी तुमच्या जोडीनं मी आले फिरतीच्या या रंगीराया चिंबवली मी झाले काय सोडा तरी काळ येळ नाही बरी पुन्हा भेटू तेव्हा तरी साजना मला जाऊ द्या ना घरी वाजले की बारा मला जाऊ द्या ना घरी वाजले की बारा मला जाऊ द्या ना घरी वाजले की बारा मला जाऊ द्या ना घरी
बुचडे पाटलांचा बैलगाडा बुचडे पाटलांचा बैलगाडा गाडा शौकीनांचा मेळा भरला जीव जिवाला असा भिडला डावा डोळा लगो लागला स्टार्टर जाऊ माझ्या बुलेटवर
बंधन सोडी तुझा